आणि म्हणून गुरु शिष्यांचा संवाद आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचं हे वैशिष्ट्य आहे की अध्यात्मासारखा अवघड विषय हा भारतीयांनी संवादाने हलका केलेला आहे. गीता संवाद आहे, योग वासिष्ठ संवाद आहे, रामाचा वसिष्ठांशी संवाद आहे, नचिकेता आणि यम केवढं मोठं तत्वज्ञान सांगितलं, संवाद आहे. संवादाने विषय हलका होतो, कारण तुझ्या मनातले प्रश्न मी सोडवते, माझ्या मनातले प्रश्न तुम्ही सोडवता, हळूहळू विषय मोकळा होत जातो. ग्रंथ आपण किती वेळा वापरतो, ग्रंथ म्हणजे काय, गाठ. ती ग्रंथ म्हणून कीर्तनकार जे आहेत ते ग्रंथ वाचणं म्हणत नाहीत, ग्रंथ सांगणं म्हणत नाहीत, ग्रंथ उकळणं म्हणतात. कारण ती ग्रंथी आहे, ती गाठ आहे, ती ते उकळत आहेत. आणि म्हणून गुरु शिष्यांचा संवाद कस्येदम हे कुणाचं आहे, मुमुक्षु ज्याला आहे त्या प्रत्येकाचा हा ग्रंथ आहे. भक्तीचा मार्ग जाणून घेण्याची ज्याची ज्याची इच्छा आहे त्या प्रत्येकाचा हा ग्रंथ आहे, अशी चौकशीची अतिशय सुंदर असं हे एक दुसऱ्या ओळीमध्ये सांगून टाकतं गुरु शिष्यांचा संवाद. पहिल्या ओळीमध्ये प्रश्न, दुसऱ्या ओळीमध्ये त्याची उत्तरं, हे सगळ्यात मोठं सौंदर्यस्थळ आहे. कारण सौंदर्यस्थळ बघायला जाताना आपण कुठल्या राज्यात आहोत, ते कोणासाठी बांधलेलं आहे, ते कधी काळी निर्माण झालं, हा प्रश्न मनामध्ये असतोच. त्या सगळ्या प्रश्नांची उकल करत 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 रामदास स्वामींनी दोन ओव्या आपल्याला सांगितलेले आहेत. नुसतं फक्त भक्तिमार्गच ऐकायला मिळणार आहे असं नाही, काय विश्वास आहे का ना, फक्त भक्तिमार्ग नाही हा सांगणार, भक्तिमार्ग सांगणार आहेच, पण त्याला अनुस्यूत असे सगळे विषय येणार आहेत. मग त्याच्यामध्ये वैराग्य येईल, त्याच्यामध्ये मुक्ती येईल, त्याच्यामध्ये नवविधा भक्ती येईल, त्याच्यामध्ये अध्यात्माचं निरूपण येईल, ब्रह्म येईल, जीव येईल, माया येईल, जिज्ञासा येईल. भक्तीला अनुस्यूत असणारे जे जे शब्द आहेत, जे जे टप्पे आहेत, त्या सगळ्याचा विचार होणार आहे या ग्रंथामध्ये. हे जेव्हा समर्थ सांगत असतील त्यावेळेला समर्थांचा आत्मविश्वास कुठल्या पातळीवर असेल. ग्रंथाच्या आरंभीत सांगितलंय मी हे सगळे विषय बोलणार आहे बरं. जेव्हा वक्ता सांगतो की माझ्या व्याख्यानात तुम्हाला जे हे मुद्दे ऐकायला मिळणार आहेत, तेव्हा त्याचा कॉन्फिडन्स, त्याचा विश्वास वरच्या पातळीवर असला पाहिजे. नाहीतर जाताना लोक म्हणायचे काय हो दोनच मुद्दे बोललात. पण ज्या वेळेला समर्थांनी हे सांगितलेलं आहे त्या अर्थी त्यांचा विचार पक्का आहे, मला काय काय मांडायचं ह्या ग्रंथामध्ये. या ग्रंथाचं आणखीन एक सौंदर्यस्थळ जे पहिल्याच समासामध्ये मिळतं ते म्हणजे या ग्रंथाची फलश्रुती. कशी रचना आहे ग्रंथाची, या ग्रंथाची फलश्रुती सुरुवातीलाच सांगून टाकली आहे. सामान्यपणे स्तोत्रांची फलश्रुती ही नंतर येते, शेवटी येते. म्हणजे खरं सांगायचं तर स्तोत्रांच्या फलश्रुतीला आपण फलश्रुती हा शब्द वापरता कामा नाही, ते श्रुती फल आहे. प्रथमम श्रुती पश्चात फलम, पण आपला स्वभाव असा आहे प्रथमम मग बघू जमलं तर श्रुतीच, म्हणून फलश्रुती म्हटलंय. पण प्रथमम श्रुती पश्चात फलम इथे बरोबर आहे. समर्थांनी मात्र फलश्रुतीला न्याय दिलेला आहे या शब्दाला, कारण आधीच फळ सांगून टाकलंय, अजून ग्रंथ सुरूच झालेला नाही. पण समर्थ या ठिकाणी मला कसे दिसतात, तर इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट असतो ना तसे दिसतात. कुणी आला माझ्याकडे तर मी असं उचलून 1-1.5 लाख रुपये देत नाही की हा गुंतवा, तुम्हाला जिथे आवडेल तिथे गुंतवा, जे मिळेल ते माझं. गेला तो जमाना, तो येतो तेव्हा मी विचारते बरं मी हे गुंतवले इथे इथे तर मला काय मिळेल, त्याचे रिटर्न्स कसे असतील, किती वर्षामध्ये मला मिळेल, मग त्याचं व्याज मिळणार कसं, मग पर्क्स काही आहेत का, हे सगळं मी विचारून घेते आणि मगच माझी इन्व्हेस्टमेंट करते ना. तसं समर्थ म्हणतायत ही तुमची इन्व्हेस्टमेंटच आहे. वाचन या ग्रंथाचं किंवा श्रवण ही तुमच्या वेळेची इन्व्हेस्टमेंटच आहे, आणि त्यामुळे तुम्हाला आधी फळ सांगितलेलंच पाहिजे. फळ कळलं तुम्हाला पटलं तर ऐका, कंपल्सरी नाही. त्यामुळे फळ कळलं पटलं तर ऐका, फळ काय सांगितलं, आता श्रवण केली असे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मुळ. पुढे म्हटलंय मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म, नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची ज्ञान प्राप्ती ऐसी फलश्रुती. पहिलंच सांगितलं आता श्रवण केली याचे फळ, काय फळ आहे, क्रिया पालटे तात्काळ. मी जो मगाशी आत्मविश्वासाचा मुद्दा म्हटला तो इथे अधिक प्रभावी होतो. क्रिया पालटे तात्काळ, क्रिया पालटे म्हणजे क्रिया नाही बदलणार आहे. क्रिया कशी बदलेल,
तिचा कर्ता बदलणार आहे. कर्ता बदलला तर क्रिया बदलणार आहे. कर्ता बदलतो म्हणजे मन बदलतं, मन बदलतो म्हणजे विचार बदलतो. आपण तरी आहोत ना, आपण तरी हमी देऊ शकतो का? उद्यापासून मी नीट वागेन ना, एकदम सगळं जसंच्या तसं, चांगलं बोलीन, कुणाशी भांडणार नाही, काही हे नाही करणार, मनात कुणाबद्दल काही ठेवणार नाही. सगळे चांगले नियम आपल्याला माहिती आहेत, पण आहे आपली खात्री आहे आपल्याबद्दल स्वतःबद्दल? आपण हमी देऊ शकतो? नाही देऊ शकत, पण समर्थ देतात.